Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, today we shall discuss one more bridge course activity of Standard 10 subject English lower level. Dear students, in this activity we shall discuss how to use appreciating words or how can we appreciate others थ्रू द कम्युनिकेशन और अ डायलॉग. अर्थात एखाद्याची स्तुती जर करायची असेल, एखाद्याची प्रशंसा करायची असेल, ती कशा प्रकारे करू शकतो? संवादामधून, डायलॉगमधून. चला तर आपण बघूया. फॉर दिस ॲक्टिव्हिटी वी हॅव गिवन नंबर दॅट इज ॲक्टिव्हिटी नंबर 15. ॲक्च्युली ॲक्टिव्हिटी नंबर 14 मध्ये सेम थिंग वी हॅव डिस्कस्ड. अशाच प्रकारचं डिस्कशन केलं होतं की त्याच्यामध्ये बघितलं होतं की संवादामधून थ्रू द डायलॉग और कन्व्हर्सेशन हाऊ वी कॅन गिव्ह सपोर्ट टू अदर्स. संवादातून इतरांना कशा प्रकारे आधार देऊ शकतो ते बघितलं होतं. आणि आज आपण बघणार आहे ॲप्रिसिएशन, स्तुती कशा प्रकारे केली जाते. विच कॉम्पिटन्सी और स्किल विल डेव्हलप इन स्टुडंट. विद्यार्थ्यांमध्ये कोणती स्किल डेव्हलप होणार आहे ते म्हणजे ॲप्रिसिएशन थ्रू कम्युनिकेशन. संवादामधून इतरांची ॲप्रिसिएशन करणं. तर आता आपण सुरुवात करूया. पण ॲज युजल बिफोर गोइंग टू स्टार्ट दिस व्हिडिओ, ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ओके, लेट्स गो. चला तर आपण सुरुवात करूया. ॲज युजल सम ऑफ द इन्स्ट्रक्शन्स आर गिवन फॉर द टीचर्स अँड स्टुडंट्स. लेट्स सी द फॉर instructions for teachers. 1. Explain the nature of activity. ही ॲक्टिव्हिटी कोणत्या प्रकारची आहे ती व्यवस्थित समजावून सांगा. नेक्स्ट, ask student to read the dialogue properly. दिलेला डायलॉग व्यवस्थितपणे रीड करावा विद्यार्थ्यांनी. नेक्स्ट, एनकरेज द लर्नर्स. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. नेक्स्ट, पेरेंट्स गिव्ह द ॲडिशनल इन्फॉर्मेशन. सेम जी ॲक्टिव्हिटी नंबर 14 बघितलं त्याच इन्स्ट्रक्शन इथे दिलेले आहेत. इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स. विद्यार्थ्यांसाठी सूचना काय आहेत? रीड द फॉलोइंग डायलॉग केअरफुली. खालील डायलॉग केअरफुली काळजीपूर्वक वाचा. टेक द हेल्प ऑफ पेरेंट्स, फ्रेंड्स अँड टीचर्स इफ नेसेसरी. गरज भासल्यास तुम्ही मित्रांची, पालकांची किंवा शिक्षकांची मदत घेऊ शकता. टेक ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन म्हणजे तुम्ही ॲक्टिव्हली त्याच्या या डायलॉगमध्ये भाग घ्या, सहभाग घ्या. आता आपण प्रत्यक्ष ॲक्टिव्हिटी बघूया. लर्निंग ॲक्टिव्हिटी. रीड द फॉलोइंग डायलॉग. खालील संवाद वाचा केअरफुली टू फाइंड आउट ॲप्रिसिएशन. आणि त्याच्यामध्ये बघा की कशा प्रकारे ॲप्रिसिएशन केलेलं आहे ते शोधा. हेअर इज द डायलॉग बिटवीन मदर अँड सन. मदर सेड, हॅलो डिअर, व्हॉट आर यू रायटिंग एव्हरी डे. अरे बाळा, तू दररोज काय लिहित आहेस? सन सेड, मुलगा म्हणाला, मदर प्लीज सी माय नोट्स. माझ्या नोट्स बघ. मदर सेड, ओके शो मी. हे दीज आर द नोट्स. तू तर नोट्स काढलेली आहेस. सन, येस आय हॅव प्रिपेअर्ड ॲज माय ओन. या नोट्स मी स्वतः बनवलेले आहेत. प्रिपेअर्ड म्हणजे तयार केले आहेत. मदर, ओ रिअली, ब्राव. आता हे जे सेंटेन्स आहे, ओ रिअली, ब्राव, दिस वर्ड्स शोज हाऊ द मदर इज ॲप्रिशिएटिंग टू हर सन. की आई त्याच्या मुलाची कशा प्रकारे स्तुती करते हे बघा तिच्या वाक्यामधून. सन सेड, थँक्स मॉम, सी माय की पॉईंट्स ऑन ईच टॉपिक. तू माझ्या प्रत्येक टॉपिकवरती महत्त्वाचे मुद्दे बघू शकतेस. मदर, वाव, व्हेरी नाईस, कीप इट अप. परत हेच ओळख. हे पण शोज काय दाखवतात? ॲप्रिसिएशन. आता या डायलॉगच्या रिलेटेड क्वेश्चन, व्हॉट डू यू सी इन दिस डायलॉग. या डायलॉगमधून तुम्ही काय बघितलं? ॲन्सर, कम्युनिकेशन, प्लेजर, आनंद दिसतो, कम्युनिकेशन दिसते का संवाद साधलेला आहे, ॲप्रिसिएशन दिसत आहे. ॲप्रिसिएशन पण इथे लिहू शकतो. नेक्स्ट, इज इट ॲन ॲप्रिसिएशन ऑर थ्रेटनिंग. या डायलॉगमधून तुम्हाला स्तुती केलेली दिसते की धमकी दिलेली वाटते? नो. ॲन्सर, इट इज ॲन ॲप्रिसिएशन. याच्यामधून समोरच्याची स्तुती आपल्याला दिसून येते, प्रशंसा दिसते. नेक्स्ट डायलॉग. One more dialogue is solved here. Solve activity or demo facilitated shows a demo of the activity. त्याच प्रकारचा एक इथे संवाद दिलेला आहे तो बघूया आपण. ओके. He asked to read the following dialogue and asked to find the appreciation. आता हा एक डायलॉग बघूया कशा प्रकारे आहे. संवाद काळजीपूर्वक ऐका. ग्रँडमदर आणि सोनूमध्ये आहे. ग्रँडफादर सेड, सॉरी, सोनू व्हॉट आर यू डुईंग. ग्रँडफादर, आजोबा त्याच्या नातवाला बोलतो, तू काय करीत आहेस? सोनू म्हणाला,
Nothing, grandpa. Feeding the birds and putting water in water feeder. मी पक्ष्यांना खायला देतोय, फीडिंग, अँड जिथे पक्षी पाणी पितात तिथे पाणी ओतते वॉटर फीडरमध्ये. ग्रँडफादर. व्हेरी नाईस बेटा, खूपच छान. व्हेरी नाईस बेटा, खूपच छान. आता हे व्हेरी नाईस बेटा. दीज वर्ड्स और दिस सेंटेन्स एक्सप्रेसेस ॲप्रिसिएशन. हे वाक्य ॲप्रिसिएशन दाखवतो. सोनू सेड, ग्रँडपा लुक हिअर, इकडे बघा. सी दिस बर्ड्स, हे पक्ष्यांना बघा. दे आर कमिंग हिअर एव्हरी डे, इथे ते दररोज येतात. ग्रँडफादर. ओ रिअली, नाईस टू सी देम. वाव, त्यांना बघून खूपच छान वाटलं. आता हे पण वाक्य ग्रँडफादरचं. ग्रँडफादर युझिंग द ॲप्रिशिएटिंग वर्ड्स. सो इवन आय हॅव एनकरेज टू माय फ्रेंड्स टू टेक केअर ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स. एवढंच नाही तर मी माझ्या मित्रांना सुद्धा प्रोत्साहित केलेलं आहे की त्यांनी सुद्धा पक्ष्यांची काळजी घ्यावी. ग्रँडफादर. फिलिंग प्राऊड सोनू. सोनू, तुझ्याबद्दल खरोखरच अभिमान वाटतो. यू आर बीइंग फ्रेंडली विथ द इकोसिस्टम अँड एन्व्हायरमेंट. टू इकोसिस्टम अँड एन्व्हायरमेंटशी किती फ्रेंडली आहे हे ऐकून अभिमान वाटतो. सो now you have seen how the grandfather is appreciating to his Sonu, that is Sonu. Questions related to this dialogue. 1. Who is appreciating to whom? कोण कोणाची स्तुती करत आहे? Answer. Grandfather is appreciating to his grandson Sonu. ग्रँडफादर त्याच्या ग्रँडसन म्हणजे नातू जो आहे सोनू त्याची स्तुती करतात. विच थिंग डिड यू लाईक द मोस्ट इन दिस डायलॉग. या डायलॉगमध्ये सर्वात कोणती चांगली गोष्ट तुम्हाला आवडली? आणि ॲन्सर दिलेला आहे बीइंग फ्रेंडली विथ इकोसिस्टम ऑर एन्व्हायरमेंट. इकोसिस्टमशी आणि एन्व्हायरमेंटशी फ्रेंडली जे कनेक्शन किंवा रिलेशन बनवलं ती गोष्ट खूप आवडली मला, असं लिहू शकतो. नेक्स्ट डायलॉग. फॉलोइंग डायलॉग इज अ व्हेरी गुड पीस ऑफ ॲप्रिसिएशन इन अ डिफरंट वे. आता वेगळ्या पद्धतीचं आणखीन एक ॲप्रिसिएशन कसं केलं तर हे डायलॉगमध्ये तुम्ही बघू शकता. या रीड इट केअरफुली अँड कम्प्लीट द डायलॉग. डायलॉग नंतर पुढे कम्प्लीट करा. महेश सेड, वाय आर यू टू लेट. तुला एवढा खूपच उशीर झालेला का झाला आहे? वाय आर यू टू लेट. टू म्हणजे खूपच, तुला खूपच उशीर का झाला आहे? राकेश सेड, सॉरी ब्रदर, आय वॉज इन हॉस्पिटल. मी हॉस्पिटलमध्ये होतो. महेश, वाय, व्हॉट हॅपन. का, काय झालं? राकेश, नथिंग टू वरी नाव. आता एवढं काय चिंता करण्यासारखं नाही आहे. वेन आय वॉज कमिंग, जेव्हा मी परत येत होतो, आय फाउंड वन बेगर लाईंग ऑन द रोड. तेव्हा मला एक बेगर, एक भिकारी रस्त्याच्या कडेला पडलेला दिसला. ही वॉज व्हेरी इल. तो खूपच आजारी होता. आय ॲडमिट द बेगर इन द हॉस्पिटल. मी त्या बेगरला, त्या भिकाऱ्याला हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. सो आय एम लेट. म्हणून मला उशीर झाला. सो इथे बघितला हा डायलॉग कशा प्रकारे आहे. हाऊ द राकेश हेल्प दॅट बेगर. पॅरल ॲक्टिव्हिटीज प्रिपेअर टू डायलॉग फ्रॉम द फॉलोइंग जम्बल्ड सेंटेन्स. आता तिथे बघा एक जम्बल्ड सेंटेन्स तुम्हाला डायलॉग रायटिंगमध्ये जंबल म्हणजे एकत्रित असे वाक्य खालीवारी म्हणजे प्रॉपर सिक्वेन्समध्ये नसतात. जंबल सेंटेन्सबद्दल ते तुम्ही जे प्रॉपर सिक्वेन्समध्ये केलं 4 सेंटेन्सेस ते डायलॉग 1 मार्क यू विल गेट. नो डिडंट ए बी आय क्रॉस द डेडलाईन. वाय कुडंट यू डू दॅट. डिड यू रजिस्टर युअर नेम फॉर द ड्रॉइंग कॉम्पिटिशन. आता ते प्रॉपर ॲन्सर त्याचं तयार केलं आहे प्रॉपर सिक्वेन्समध्ये योग्य क्रमाने. फर्स्ट सेंटेन्स का कोणतं असायला पाहिजे? डिड यू रजिस्टर युअर नेम फॉर द ड्रॉइंग कॉम्पिटिशन. ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी तुझं नाव नोंदणी केली आहे का? म्हणजे हे डीचं सेंटेन्स इथे फर्स्टला आलेलं आहे, म्हणजे ते असं असायला पाहिजे. सेकंड, नो आय डिडंट. नाही, मी हे केलेलं नाही आहे. वाय कुडंट यू डू दॅट. तू का हे केलं नाही, का तुझं नाव तू रजिस्टर केलं नाही? आय क्रॉस द डेडलाईन. कारण माझी ती क्रॉस करून पुढे गेलो, म्हणजे ती डेडलाईन जे निश्चित वेळ टाईम दिला होता, तारीख दिली होती, ती डेट ओलांडून पुढे आलो, म्हणजे डेट संपलेली आहे. सो डायलॉगमध्ये काही जंबल्ड सेंटेन्स असतात ते आपल्याला प्रॉपर सिक्वेन्समध्ये लावण्यासाठी क्वेश्चन विचारला जातो फॉर 1 मार्क. Okay, now let's see. It is completed. So friends, I hope you might have liked this video. If you liked it, please share it. If you have any suggestions for me, you can write in comment box. Wish you good day. Take care. Thank you very much.